Welcome to all in the series of research methodology for the TYBSc student. Okay. Today's talk it is related to statistic and design of experiment, the role in research. I am Sarita Deepak Vadkar, Assistant Professor, Tulzaram Chaturchand College, Baramati. The outline of the today's topic is where the statistic play role. What is the role of statistician? The basic of experimental design, that is randomization, replication and blocking. Approaches to experimentation, that is one factor at a time, two factor, m factor, and case study. Okay, the case study is related to design of experiment. We will discuss here. Okay. Uh, we will continue the topic as we say in the outline. What is statistic play the role? The area of statistic would not be needed if each time you measured an experimental unit, you would obtain the same response. But the responses are not the same since there is a variability or a noise in the system. So, what do you mean by this sentence? Okay. आता आपण इथे बघू शकतो की जर एखादा एक्सपेरिमेंट आपण केला आणि त्या एक्सपेरिमेंटेशन जो झालेला आहे त्याच्यामध्ये जर रिस्पॉन्स म्हणजे काय तर जे काही आपण स्टडी करतो त्याला आपण जो डिपेंडेंट व्हेरिएबल आहे तर तो कसा येतोय सेम येतोय तर सेम जेव्हा येतो तर तिथे स्टॅटिस्टिकची काही गरजच नाहीये बट वेन द रिस्पॉन्सेस आर नॉट सेम ज्या कंडिशनमध्ये रिस्पॉन्सेस सेम येत नाही म्हणजेच काय तिथे व्हेरिएबिलिटी आहे नॉईज आहे सिस्टीममध्ये आणि ॲट दॅट कंडिशन द स्टॅटिस्टिक प्ले अन इम्पॉर्टंट रोल. What statistical methods do? It is the second question arise. The statistical methods extract the signal from the noise to provide the information. Statistical methods काय करणार आहेत किंवा statistics काय देणार आहे तर जे काही नॉईज आहे व्हेरिएबिलिटी आहे तिथून तो इन्फॉर्मेशन गॅदर करेल आणि तो तुम्हाला ॲब्स्ट्रॅक्ट फॉर्म मध्ये प्रोव्हाइड करेल. ओके, दॅट इज द method statistical method do. Then the one of the statistician's job is to make sense from the data in the presence of variability or a noise by using the data analysis tool. आता स्टॅटिस्टिशियनचा जॉब काय आहे तर जो काही इन्फॉर्मेशन जे डेटा आहे जो डेटा कलेक्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असणारी जी काही व्हेरिएबिलिटी आहे जे डिफरन्स आहे तो डिफरन्स तो डेटा ॲनालिसिस टूलनी तो यूज करून एक जो सेन्सिबल इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करेल. म्हणून स्टॅटिस्टिशियनचा जॉब काय आहे तर डेटामध्ये असणारी जी काही व्हेरिएबिलिटी आहे स्टॅटिस्टिकल टूल लावून डेटा ॲनालिसिस टूलचा वापर करून ते तुम्हाला सिग्निफिकंट जे काही इन्फॉर्मेशन आहे ते प्रोव्हाइड करणे हे स्टॅटिस्टिशियनचं रोल आहे. नाव द नेक्स्ट द पर्पज ऑफ डेटा कलेक्शन. व्हॉट इज द पर्पज ऑफ अ डेटा कलेक्शन इज गेन टू इन्फॉर्मेशन ऑर नॉलेज. आपल्याला जो डेटा कलेक्टेड डेटा आहे त्याचं पर्पज काय आहे तर आपल्याला काय महत्वाचं आहे तर ज्या काही डेटा कलेक्ट केलेला आहे एखाद्या ऑब्जेक्टिव्ह घेऊन त्याच्यावरून आपल्याला काय इन्फॉर्मेशन होते भेटते किंवा नॉलेज आपल्याला काय भेटतं तर इथे जर आपण ऑब्झर्व केलं द कलेक्टेड डेटा डज नॉट गॅरंटी दॅट द इन्फॉर्मेशन इज ऑब्टेन. जो काही डेटा आपण कलेक्ट केलेला आहे डज नॉट गॅरंटीज
द इन्फॉर्मेशन इज ऑप्टेन. आपल्याला इन्फॉर्मेशन भेटली आहे असं नाही. इन्फॉर्मेशन डज नॉट इक्वल टू डेटा. डेटा आणि इन्फॉर्मेशन हे इक्वल नाहीये. What is the best way to define the information? The information it is equal to data plus analysis. जेव्हा एखादा ऑब्जेक्टिव्ह घेऊन आपण डेटा कलेक्ट करतो एखाद्या रिसर्च प्रॉब्लेमसाठी, तर त्या रिसर्च प्रॉब्लेममध्ये जो डेटा कलेक्टेड आहे त्याच्यावरती स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस किंवा डेटा ॲनालिसिस टूल्सचा वापर करून आपण जे काही इन्फॉर्मेशन गॅदर करतो दॅट इज purpose of a data collection, and that is called as a information. But the directly data does not imply the information. When we apply the statistical analysis on the data and then we will get information about the data, then that is the best way. What is the best way to ensure that the appropriate information is contained in the collected data is to design and carefully control the data collection process. ओके, म्हणजे एखादा जो इन्फॉर्मेशन आहे, अप्रोप्रिएट इन्फॉर्मेशन आणण्यासाठी जो डेटा आहे, डेटा कलेक्ट करण्यापूर्वी आपल्याला जो एक्सपेरिमेंटेशन आहे त्याला डिझाईन करणं आणि त्यानंतर केअरफुली डेटा कलेक्ट करणं, दॅट इज द बेस्ट वे. ओके, टू बेस्ट वे ऑफ कलेक्शन ऑफ अ डेटा. बऱ्याच वेळा काय होतं की आपण एक्सपेरिमेंट डेटा आधी कलेक्ट करतो आणि डिझाईनचा नंतर विचार करतो, बरोबर. पण दॅट इज रॉंग वे. फर्स्ट वी हॅव टू डिझाईन an experiment and then we will collect the data. Then we have to collect the data. म्हणजे आधी तुमचा एक्सपेरिमेंटेशन डिझाईन झाला पाहिजे आणि त्या डिझाईन झालेल्या एक्सपेरिमेंट वरून तुम्ही काय करायचं आहे, डेटा कलेक्ट करायचा आहे. विदाउट डिझाईनिंग यू कॅन नॉट collect the data because you cannot get the appropriate information from the whatever may be the collected data. So all of you understood this. The information does not imply data or a data does not imply the information. What is the best way? That is the information it is equal to the data plus analysis. Means whenever we apply the analysis on the data and get the appropriate information, that is called as the purpose of the data collection, or we get proper information. Now the most important time for the statistician to become involved with a research study is in the every beginning of an experiment. Okay. आता एखाद्या स्टॅटिस्टिशियनला कधी आपण एखाद्या रिसर्च स्टडीमध्ये इन्व्हॉल्व करायचं, तर नेहमी लक्षात घ्या, एखादी जेव्हा तुम्ही रिसर्च प्रॉब्लेम घेता तेव्हा त्याला स्टडी करण्यासाठी ॲट द बिगिनिंग तुम्ही एखाद्या स्टॅटिस्टिशियनचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. का की जर तुमचं एक्सपेरिमेंट चुकला तर ऑटोमॅटिकली जे काही तुम्ही डेटा कलेक्ट केलेला आहे त्यातून अप्रोप्रिएट इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार नाहीये. सो the most important time for the statistician to become involved with a research study is the very beginning. Okay. Now, need of a statistician at planning stage. ओके, एखादा स्टॅटिस्टिशियनची गरज कुठे आहे, तर जिथे तुम्ही एक्सपेरिमेंट डिझाईन करता प्लॅनिंग स्टेजला, तिथे एखाद्या स्टॅटिस्टिशियनची गरज आहे. इथे एक फोटो दिसतोय आणि ते फोटोमध्ये जे आहेत ते प्रोफेसर R.A. फिशर आहे, हू इज द फादर ऑफ मॉडर्न स्टॅटिस्टिक. ह्यांनी बरंचसं काम डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये केलेलं आहे. ओके. नाव इन्व्हॉल्विंग द स्टॅटिस्टिशियन इन द बिगिनिंग ऑफ द स्टडी विल. ओके, का गरज आहे स्टॅटिस्टिशियनला एकदम सुरुवातीत घेण्याची? द फर्स्ट पॉइंट,
improve the chance of conducting a successful experiment. एखादं जे काही तुम्ही एक्सपेरिमेंट करणार आहात त्या तिथे जे ते सक्सेसफुल होण्यासाठी किंवा सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला एखाद्या स्टॅटिस्टिशियनची गरज एकदम बिगिनिंगमध्ये आहे. स्पीड ऑफ द अनालिसिस सिन्स ही वॉज इन्व्हॉल्व्ड विथ द डिझाईन. जे काही जर त्यांनी सुरुवातीपासून जर त्यांनी काम केलं असेल एखाद्या डिझाईन एक्सपेरिमेंट करण्यासाठी तर ऑटोमॅटिकली त्याचा जो इन्व्हॉल्वमेंट आहे तो जास्त असणार आहे आणि ऑटोमॅटिकली जे काही अनालाइज करण्यासाठी त्याची मदत होईल तर तिथे पण तुमचं काय होणार आहे स्पीड येणार आहे. The third point is reduce the cost associated with the experiment. एखाद्या एक्सपेरिमेंटला लागणारी आता चुकीचा एक्सपेरिमेंट झाला तर चुकीची इन्फॉर्मेशन येणार आहे बरोबर. त्याचप्रमाणे जर तुम्ही ऑटोमॅटिकली एखादं स्टॅटिस्टिशियन करून डिझाईन एखादा एक्सपेरिमेंट करून घेतला तर ऑटोमॅटिकली प्रॉपर इन्फॉर्मेशन आल्यामुळे तुमची जी एक्सपेरिमेंटची कॉस्ट आहे ती सुद्धा काय होणार आहे रिड्यूस होणार आहे. मेकिंग शुअर द सॅम्पल साईज इज ॲडिक्वेट टू प्रोव्हाइड द नीडेड डिटेक्टेबल डिफरन्सेस. फोर्थ पॉइंट काय आहे तर सॅम्पल साईज ॲडिक्वेट पाहिजे का की आपल्याला जे काही डिफरन्स डिटेक्टेबल डिफरन्सेस आपल्याला जे ऑब्झर्व करायचे आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला सॅम्पल साईज हे कोणाकडून भेटणार आहे कोण सांगणार आहे तर जेव्हा एखादा स्टॅटिस्टिशियन आहे एक्सपेरिमेंटमध्ये त्याचं इन्व्हॉल्वमेंट होतं विथ द बिगिनिंग तर तिथून आपल्याला आपण ठरवायचं आहे की सॅम्पल साईज आपल्याला किती घ्यायचं आहे. So the statistician can help to obtain the maximum amount of information from available resources. Statistician ची गरज का आहे तर जे काही अवेलेबल रिसोर्सेस आहेत का की दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. एखाद्या एक्सपेरिमेंटमध्ये तुमचे अवेलेबल रिसोर्सेस किती आहे त्यातून तुम्ही मॅक्झिमम अमाऊंट किती घेताय तर हे करण्यासाठी एखाद्या स्टॅटिस्टिशियनची गरज आहे. सो A statistician can help to obtain the maximum amount of information from the available resources. Now, how it can help with the design of experiment. जे स्टॅटिस्टिशियन आहे ते कशी मदत करणार आहेत तर हेल्प विथ द डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट. एखाद्या एक्सपेरिमेंटला डिझाईन करण्यामध्ये then determine the sample sizes needed. एखाद्या एक्सपेरिमेंटला सॅम्पल साईज किती गरजेचं आहे ते. त्यानंतर डेव्हलपमेंट प्रोसेस ऑफ कलेक्टिंग डेटा. एखादं जो कलेक्टिंग डेटा जो आहे डेव्हलपमेंट करण्यासाठी. त्यानंतर डिस्कस व्हेरिएबल टू बी मेजर्ड अँड हाऊ दे रिलेटेड टू द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द स्टडी. जे काही एक्सपेरिमेंट आहे त्या एक्सपेरिमेंटमध्ये आपण कोणकोणते व्हेरिएबल घ्यायचे आणि ते तुमचं जे काही ऑब्जेक्टिव्ह तुम्ही ठरवलेले आहे तिथे ते कसा इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. नाव द प्रोव्हाइडेड द मेथड ऑफ अनालायझिंग द डेटा. जे काही तुम्ही डेटा कलेक्ट केलेला आहे एखादं एक्सपेरिमेंट प्लॅन करून तर तिथे तुम्ही अनालाइज करण्यासाठी कोणती मेथड यूज करायची इट इज रिलेटेड टू स्टॅटिस्टिकल अनालिसिस. द नेक्स्ट हेल्प टू ट्रान्सलेट स्टॅटिस्टिकल कन्क्लुजन. जे काही अनालिसिस केलेलं आहे त्या अनालिसिस वरून तुमचं स्टॅटिस्टिकल कन्क्लुजन काय आहे तर तिथे स्टॅटिस्टिशियन मदत करतो आणि त्यानंतर इन टू सब्जेक्ट मॅटर कन्क्लुजन. जे काही तुमचं स्टॅटिस्टिकल कन्क्लुजन आहे आणि जे कन्क्लूड केलेलं आहे तिथून तुम्हाला जे तुमचा रिसर्च प्रॉब्लेम आहे त्या रिसर्च प्रॉब्लेमचं जे कन्क्लुजन आहे जे सब्जेक्टचं कन्क्लुजन आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड करतो. नाव एक्सपेरिमेंटल डिझाईन.
The experimental design is the part of a statistic that happens before you an design, carried out an experiment. एखादं एक्सपेरिमेंट करण्यापूर्वी आपण जे काही डिझाईन बघतो दॅट इज कॉल्ड ॲज अ एक्सपेरिमेंटल डिझाईन. नाव द प्रॉपर प्लॅनिंग कॅन सेव्ह मेनी हेडेक्स. जर एखादी एक्सपेरिमेंटल डिझाईन आधीच आपण केली तर ऑटोमॅटिकली प्रॉपर प्लॅनिंगनी केली तर ऑटोमॅटिकली खूप सारे त्या रिसर्च प्रॉब्लेम रिलेटेड जे हेडेक्स आहेत ते तुमचे काय होतात, कमी होतात. You should design your experiment with a particular statistical test in a mind. नेहमी आपण काय करतो, एखादा स्टॅटिस्टिकल टेस्ट घेऊन यू शुड डिझाईन युअर एक्सपेरिमेंट विथ अ पर्टिक्युलर स्टॅटिस्टिकल टेस्ट इन अ माइंड. जनरली एखादं स्टॅटिस्टिकल टेस्ट जे काही तुमच्या एक्सपेरिमेंटला सुटेबल आहे ते घेऊन आपण काय करतो, एक्सपेरिमेंटल डिझाईन कन्स्ट्रक्ट करतो. ओके, डिझाईन आपण डिझाईन करतो, एक्सपेरिमेंट जे आहे ते डिझाईन करतो. ओके, सो दिस इज रिलेटेड टू एक्सपेरिमेंटेशन और एक्सपेरिमेंटल डिझाईन. What is a definition? Definition of a design of experiment is design of experiment may be defined as a logical construction of the experiment in which the degree of uncertainty with which the inference is drawn may be well defined. Okay, this is the design of experiment. Now, the experimenter may easily recognize three important phases of every प्रोजेक्ट. एखादा जेव्हा तुम्ही रिसर्च प्रोजेक्ट तुम्ही करता तर त्या रिसर्च प्रोजेक्टमध्ये हे जे 3 फेजेस आहेत ते खूप महत्वाचे फेजेस आहेत. द फर्स्ट, एक्सपेरिमेंटल और प्लॅनिंग फेज. What it includes? The statement of problem. ओके, एक्सपेरिमेंटल प्लॅनिंग फेजमध्ये काय काय इन्क्लुडेड आहे, तर पहिला स्टेटमेंट ऑफ अ प्रॉब्लेम. तुम्ही जे काही रिसर्च प्रॉब्लेम घेतलेला आहे त्याचं स्टेटमेंट काय आहे. त्यानंतर चॉईस ऑफ अ रिस्पॉन्स और डिपेंडेंट व्हेरिएबल. आता तुम्ही जे काही एक्सपेरिमेंट घेतलेला आहे त्या एक्सपेरिमेंटमध्ये तुमचे रिस्पॉन्सेस और डिपेंडेंट व्हेरिएबल काय आहे. सिलेक्शन ऑफ अ फॅक्टर टू बी व्हॅरिड. तुमचे फॅक्टर्स कोणकोणते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. चॉईस ऑफ अ लेवल ऑफ दिस फॅक्टर. मग ते फॅक्टर जे आहेत ते क्वालिटेटिव्ह फॅक्टर्स आहेत का क्वांटिटेटिव्ह फॅक्टर्स आहेत. त्यानंतर ते रॅन्डम फॅक्टर आहेत का फिक्स फॅक्टर आहेत. हाऊ फॅक्टर लेवल्स आर टू बी कंबाईन्ड. ओके, हे जे फॅक्टर्स आहेत त्यांना आपण कंबाईन कसं करायचं, तर हे सगळं जे पहिलं जे फेज आहे द एक्सपेरिमेंटल और प्लॅनिंग जो फेज आहे त्या फेजमध्ये इन्क्लुडेड आहे. ओके, the next phase in the experimental design is design phase. What design phase includes? The first, number of observation to be taken. डिझाईन फेजमध्ये काय काय आहे तर तुम्ही किती ऑब्झर्वेशन्स घ्यायचे, ऑर्डर ऑफ एक्सपेरिमेंटेशन काय असलं पाहिजे, मॅथड ऑफ अ रँडमायझेशन टू बी युज्ड. आफ्टर दॅट the mathematical model to describe the experimentation and hypothesis to be tested. हे सगळ्या गोष्टी डिझाईन ऑफ फेजमध्ये इन्क्लुडेड आहे. नाव द analysis phase. In this phase, the data collection and processing is included, computation of test statistic it is included, and the final, that is interpretation of the result for the experimenter, it is included in the analysis phase. Okay, this is related to design of experiment, and these are the three important phases. So
After that, some basic terminology which are included in the design of experiment. You should know these terminologies. First, the experiment. What is an experiment? An experiment is a device or a means of getting an answer to the problem under consideration. Experiment can be classified into two categories. First, absolute, and the second, it is comparative. What does mean absolute? Absolute experiment consists in the determining the absolute value of a some characteristic, like obtain the average intelligence quotient, that is IQ, of a group of a people, then finding the correlation between the two variable in the bivariate distribution. On the other hand, the comparative experiment. What does comparative experiment means? The comparative experiments are designed to compare the effect of a two or more object on the some population characteristic. For the example, comparison of a different manures or fertilizers, different kinds of a varieties of a crop, different cultivations, processes, different pieces of land in a field experiment, or a different diets or a medicine in a dietary or a medical experiment respectively. So all of you understood what is the difference between the absolute experiment and the comparative experiment. The next basic term is treatment. What does treatment means? The various object of a comparison in a comparative experiment are termed as a treatment. For the example, in the field experimentation, the different fertilizers or a different varieties of a crop, different method of a cultivations are called as a treatments. Now, first of all, many experiments are conducted to establish the effect of a one or more, that is independent variable, on the response, that is the dependent variable. Here, the independent variable are often called treatment or factors, which are often uh, qualitative in a nature, such as different makes of a machines, different advertisement channels, different way of a packing the merchandise, and so on. The values of a responses are supposed to reflect the effect of a different treatments. ओके, म्हणजे एखादा एक्सपेरिमेंट आपण केला तर जे काही इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स आहे तर ते इंडिपेंडेंट व्हेरिएबल त्यांना आपण काय म्हणतो, ट्रीटमेंट म्हणतो. आणि रिस्पॉन्सेस म्हणजे कोणते, तर त्या जे काही इंडिपेंडेंट व्हेरिएबल चा रिफ्लेक्शन एखाद्या पर्टिक्युलर व्हेरिएबल वरती पडतो, तर ते म्हणजे डिपेंडेंट व्हेरिएबल आणि त्यालाच आपण काय म्हणतो, रिस्पॉन्स व्हेरिएबल. आता फॉर दी एक्झाम्पल आपण इथे एक एक्झाम्पल नी एक्सप्लेन मी करते, पुढे त्याचं पिक्चर पण आहे, की आपल्याला केक बनवायचा आहे. तर केक बनवण्यासाठी जे काही इन्ग्रेडियंट आहेत त्या इन्ग्रेडियंटचं मेजरमेंट ॲज वेल ॲज तुम्ही जे काही बेक करणार आहे त्या बेकिंगमध्ये तुमचं टेम्परेचर किती आहे, तर त्याचे जे लेवल्स आहेत आणि दोघांचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला मग तुम्ही त्याची जे केक आहे ते केकचा टेक्स्चर, केकची हाईट, हे जे काही मेजरमेंट तुम्ही बघणार आहे, तर आता केकची हाईट, स्पंजी किती होतोय, त्याची हाईट, फर्मेंटेशन किती होतंय, तर हे ज्या गोष्टी आहेत ते बघणं, जे हाईट बघणार आहे, तर दॅट इज कॉल्ड ॲज अ रिस्पॉन्स व्हेरिएबल. ओके, तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की ट्रीटमेंट म्हणजे काय, तर ट्रीटमेंट इट इज अ इंडिपेंडेंट व्हेरिएबल, आणि जो काही डिपेंडेंट व्हेरिएबल आहे म्हणजे रिस्पॉन्स आहे, दॅट इज युअर डिपेंडेंट व्हेरिएबल रिस्पॉन्सेस. आणि आपण नेहमी इंडिपेंडेंट व्हेरिएबलचं रिफ्लेक्शन कशावरती बघतो, रिस्पॉन्स व्हेरिएबल वरती. नाव द नेक्स्ट टर्मिनॉलॉजी, द नेक्स्ट टर्म इज एक्सपेरिमेंटल युनिट.
the smallest division of the experimental material to which we apply the treatments and on which we make observation on the variable under study is termed as a experimental unit. For the example, in the field experimentation, the plot of a land is an experimental unit. In other experiments, unit may be patient in a hospital, a lump of a dough, or batch of a seeds. These are the different experimental unit which are used in the design of experiment when we perform an experiment. Now, the next terminology is blocks. In an agriculture experiment, most of the time we divided the whole experimental unit, that is field, okay, into the relative homogeneous subgroups or strata. This strata, which are more uniform among themselves than the field as a whole, are known as a block. Generally experimental जे काही डिझाईन आहे, डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये ब्लॉकिंग हा कन्सेप्ट जर आपण ऍग्रिकल्चर एक्सपेरिमेंट रिलेटेड बघितला की एखादा जो प्लॉट आहे, होल एक्सपेरिमेंटल प्लॉट म्हणजे फील्ड, त्या फील्डला आपण काय करतो, होमोजिनियस ग्रुपमध्ये डिवाइड करतो. का की त्याच्यामध्ये फर्टिलिटी जो ग्रेडियंट आहे तो डिफरंट असतो, बरोबर. मग त्याच्यासाठी तो त्याच्या जो फर्टिलिटी ग्रेडियंट आहे त्याला ग्राह्य धरून आपण काय करतो, ब्लॉकिंग करतो. आणि ब्लॉकिंग कशी केली पाहिजे, तर तुमचे जे ब्लॉक्स आहेत इट शुड बी होमोजिनियस. नाउ द नेक्स्ट टर्म इज yield. What is the yield? The measurement of the variable under study on the different experimental units, for the example plots in the field experiment, are termed as yield. Okay. Now the experimental error. Related to experimental error, we will discuss let's suppose that a large homogeneous field is divided into the different plots, equal shape and size, and different treatments are applied into this plots. If the yields from some of the treatment are more than those of the other, the experimenter is faced with the problem of deciding if the observed differences are really due to the treatment effect or they are due to the chance factor. बरोबर आहे. एखादा जो प्लॉट घेतलेला आहे आणि त्या प्लॉटमध्ये आपण एक्सपेरिमेंट परफॉर्म केलेला आहे, तर आपण प्लॉट करताना इक्वल साईज आणि शेपमध्ये केलाय, डिफरंट ट्रीटमेंट अप्लाय केलेले आहेत. मग आपल्याला इथे जे काही यील्ड आपल्याला भेटलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जे डिफरन्सेस येतात ते कशामुळे आहेत, तर तुमच्या ट्रीटमेंटमुळे आहेत का अनकंट्रोल फॅक्टरमुळे आहेत. तर हे एक्सपेरिमेंटल युनिटमध्ये हे फार महत्वाचा भाग आहे. इन द फील्ड ऑफ एक्सपेरिमेंटेशन, it is a common experience that the fertility gradient of the soil does not follow any systematic pattern but behave in an erratic fashion. Experience tells us that even if the same treatment is used on all the plots and the yields would still vary due to the difference in the soil fertility. Such variation from plot to plot, which is due to random factor beyond human control. It is spoken as experimental error, which is beyond of human control. It may be pointed out that the term error used here is not synonym with a mistake, but it is a technical term which include all types of extraneous variation due to first
the inherent variability in the experimental material to which experiments are applied. Second, the lack of uniformity in the methodology of conducting the experiment, or in the other word, the failure to standardize the experimental techniques. And the third one, the lack of representativeness of the sample to the population under study. So this is all about experimental error. Now here the next terminology is replication. The replication means the execution of experiment more than once. In other words, the repetition of a treatment under investigation, it is known as replication. बऱ्याच वेळा काही एक्सपेरिमेंट मध्ये replication करावं लागतं for proper information. So the replication means execution of an experiment more than once. So it is replication. Now the basic principle of एक्सपेरिमेंटल डिझाईन. एखादं जेव्हा आपण डिझाईन कन्स्ट्रक्ट करतो, डिझाईन बनवतो, एक्सपेरिमेंटल डिझाईन प्लॅन करतो, तर त्याच्यामध्ये 3 बेसिक जे प्रिन्सिपल आहेत. पहिला प्रिन्सिपल म्हणजे रॅप्लिकेशन. ओके. आता रॅप्लिकेशन वरून काय लक्षात येतं? तर रॅप्लिकेशन मीन्स द रिपिटेशन ऑफ ट्रीटमेंट अंडर इन्व्हेस्टिगेशन. Okay, an experimental resort the replication in order to average out the influences of chance factors on the different experimental unit. एखादं जेव्हा आपण एक्सपेरिमेंट करतो तर त्या एक्सपेरिमेंट मध्ये एखादा चान्स कॉजेस प्रेझेंट असेल तर त्या चान्स कॉजेसचे इन्फ्लुअन्स त्याच्यावरती पडू नये म्हणून average out the influence of the chance factor on the different experimental units. Thus, the repetition of a treatment results in more reliable estimate than is possible with a single observation. The following are the chief advantages of replication. Okay. Replicationचं chief advantages काय आहे? तर रॅप्लिकेशन वरून काय होतं? तर एक्सपेरिमेंटल एरर इट इज रिड्यूस्ड. एक्सपेरिमेंटल एरर काय होते? रिड्यूस होते. अँड ऑटोमॅटिकली we obtained more precise estimates of treatment effect. ओके, जे काही ट्रीटमेंट इफेक्ट आहेत त्याचे मोर प्रिसाइज एस्टिमेटेड आपल्याला भेटतात. Thus, the precision of the experiment is inversely proportional to the square root of replication. ओके, म्हणजे एखादं एक्सपेरिमेंट आहे त्याचं जे प्रिसिजन आहे त्या प्रिसिजन इन्व्हर्सली प्रपोर्शनल असतो. म्हणजे जेवढे रॅप्लिकेशन ओके the role of increase the efficiency of the design. Replication has an important and limited role in increasing the efficiency of design. The next is randomization. The next principle of the design of experiment, it is randomization. By the replication, the experimenter tries to average out as far as possible the effect due to uncontrolled factor. Uncontrolled जे काही factors आहेत, ओके, अनकंट्रोल फॅक्टर नी जे काही इफेक्ट होणार आहे
ओके, त्याला आपण काय करतो, ॲव्हरेज आउट करतो. दिस ब्रिंग्स टू हिम the question allocation of a treatment to the experimental unit so that each treatment get an equal chance of showing its worth. In the absence of the prior knowledge of a variability of experimental material, the objective is achieved though through the randomization, a process of assigning the treatment to various experimental unit in the purely chance manner. आपण इथे काय करतो, रँडमायझेशन म्हणजे each and every experimental unit having equal chance of the uh, getting any treatment. Okay, so this is called as a randomization. Now the purpose of randomness, आपण का करायचं randomization? The purpose of randomness is to assure that the source of variation not controlled in the experiment operate randomly so that the average effect on any group of unit is zero. In other words, the randomization ensure that the different treatments by the repetition of the experiment on the average are subject to equal environmental effect. The randomization eliminate bias in any form. It equalizes even factor of a variation over which we have no control. So randomization, it is a very important basic principle of experimental design. Now we will discuss local control. What is local control? If the experimental material, say field for agriculture experimentation, is heterogeneous and a different treatment are allocated to the various units, that is a plots at a random over the entire field. The soil heterogeneity will also enter the uncontrolled factor and thus increase the experimental error. It is desirable to reduce the experimental error as far as practicable without increasing the number of replications or without interfering with the statistical requirement of a randomness, so that even smaller differences between the treatments can be detected as significantly. In addition to principle of replication and the randomization, here we will discuss local control. The experimental error can further be reduced by making widely spread in order to separate the soil fertility effect from the experimental error. The whole experimental area is divided into the homogeneous groups, that is called as a blocks, row wise or a column wise. One way elimination of a fertility gradient. Example, randomized block design, or both elimination of a fertility gradient in a two perpendicular direction, that is a Latin square design. According to fertility gradient of a soil which such that the variation within the block is a minimum and between the blocks is maximum. The treatment are then allocated at random within each block. The process of reducing the experimental error by dividing the relatively heterogeneous experimental area into the homogeneous blocks, it is called as a local control. The local control, by reducing the experimental error, increase the efficiency of the design. So this is
द थर्ड बेसिक प्रिन्सिपल ऑफ एक्सपेरिमेंटल डिझाईन. म्हणजे ह्या तिन्हीवरून तुम्हाला काय लक्षात आलं असेल तर रॅप्लिकेशन म्हणजे एखादं एक्सपेरिमेंट आपण एक पेक्षा जास्त वेळा आपण रिपीट करतो, दॅट इज कॉल्ड रॅप्लिकेशन. रँडमायझेशन म्हणजे आपण जे काही ट्रीटमेंट आपण एलोकेट करणार आहोत, ते एलोकेट करताना आपण रँडमली अलोकेट करणार आहोत. आणि लोकल कंट्रोल म्हणजे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ ब्लॉकिंग. म्हणजे आपण इथे काय करणार आहे, जो हेटेरोजिनिटी आहे, त्या हेटेरोजिनिटी रिड्यूस करण्यासाठी आपण काय करतो, लोकल कंट्रोलचा वापर करतो. म्हणजे जे काही हेटेरोजिनियस फील्ड आहे, त्या फील्डला आपण काय करणार आहे, होमोजिनियस ब्लॉकमध्ये कन्व्हर्ट करणार आहे. ऑटोमॅटिकली होमोजिनियस जर प्लॉट असतील तर ऑटोमॅटिकली विदिन जो ब्लॉक आहे, ओके, विदिन जो ब्लॉक आहे तिथे जे व्हेरिएशन आहे ते कमी असणार आहे आणि बिटवीन द ब्लॉक जे असणार आहे तिथे जे व्हेरिएशन आहे ती काय असणार आहे, जास्त असणार आहे. सो द ब्लॉकिंग म्हणजे ब्लॉक करणे हेच म्हणजे काय, तर लोकल कंट्रोल. आता इथे एक पिक्चर दिसतंय, थोडंसं तुम्हाला व्हिज्युअलाइज व्हावं की डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय काय करतो. तर हे एक्सपेरिमेंट आपण केल्यानंतर इथे फॅक्टर्स दिलेले आहेत. फॅक्टर्समध्ये काय काय व्हेरिएबल घेतलंय, तर आपण एक व्हेरिएबल घेतलाय ओव्हन आहे, त्यानंतर शुगर आहे, फ्लोअर आहे आणि एग्स. ओके, असे आपण 4 फॅक्टर्स इथे घेतलेले आहेत. आता ऑटोमॅटिकली जो फॅक्टर आहे ओव्हन, तर ओव्हनची सेटिंग म्हणजे द लेव्हल. ओके, मग ओव्हनची सेटिंग आपण किती ठेवायची आहे, लेव्हल्स किती करायचे आहेत, 1 लेव्हल, 2 लेव्हल, 3 व्हॉटेव्हर. मग ते लेव्हल्स आपण इथे ठरवायचं आहे. शुगरची क्वांटिटी आपण किती घ्यायची आहे, त्याचप्रमाणे फ्लोअर आहे, त्या फ्लोअरची क्वांटिटी आपण किती घ्यायची आहे. तर इथे मेजरमेंट दिलेलं आहे आणि ते लेव्हल्स आपल्याला ठरवायचे आहे. मग त्याचप्रमाणे जे एग्स आहेत, ते अंडे आपण त्या केक बनवण्यासाठी आपण काय घेणार आहोत. तर ह्या जे तिन्ही आपण 4 फॅक्टर्स घेतलेले आहेत आणि प्रत्येकची आपल्याला लेव्हल सेट करावी लागते. पण हे लेव्हल आपण कशी सेट करतो, तर डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंट जे आहे त्याचा जो बेस आहे, त्या बेसला घेऊन त्याचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सला घेऊन आपण हे लेव्हल सेट करतो आणि ऑटोमॅटिकली जो रिस्पॉन्स आहे, तो रिस्पॉन्स इथे बघण्यात येतोय की हे सगळे इन्ग्रेडियंट जेव्हा आपण एकत्र करतो, शुगर, फ्लोअर, एग विथ द स्पेसिफिक टेम्परेचर सेटिंग, तर त्याच्यावरून आपल्याला इथे हे केक बनतो. ओके, आणि ते केक जो आहे, त्या केकचं आपण काय काय मेजर करतो, तर काही एकतर आपण हाईट पण मेजर करू शकतो. तर हे झालं क्वांटिटेटिव्ह मेजरमेंट ऑफ अ रिस्पॉन्स. आणि हे जे इंडिपेंडेंट आहेत, त्या इंडिपेंडेंट फॅक्टरलाच आपण ट्रीटमेंट म्हणतो. ओव्हन इट इज अ ट्रीटमेंट, शुगर इट इज अ ट्रीटमेंट, फ्लोअर इट इज अ ट्रीटमेंट and eggs it is also treatment. It is also called as a factors. आणि रिस्पॉन्समध्ये हे जे काही प्रॉडक्ट आलेलं आहे, ते प्रॉडक्टमध्ये आपण काय काय कॅरेक्टरिस्टिक बघू शकतो. तर इथे टेस्ट कसा आहे, कलर कसा आहे, कन्सिस्टन्सी कशी आहे, तर हे जे आहे ते आपण इथे मेजर करू शकतो. सो दिस इज एन एक्झाम्पल ऑफ डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंट. आणि डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंटचे जे काही रिअल लाईफ सिच्युएशन्स आहेत, ते वेगवेगळ्या फील्डमध्ये वेगवेगळे आहेत. बॉटनीमध्ये जे केस स्टडी आहे, ते केस स्टडी इट इज रिलेटेड टू बॉटनी. ओके, त्यानंतर केमिस्ट्रीमध्ये ह्याचा वापर करू शकतो डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंटचा. त्यानंतर मायक्रोबायोलॉजी आहे, कम्प्युटर रिलेटेड आहे. तर एखादा एक्सपेरिमेंट, एखाद्या रिस्पॉन्सला आपण कसं आपण वेगवेगळे फॅक्टर्सचा त्याच्यावरती इन्फ्लुअन्स बघू शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंट आपण यूज करू शकतो. सो इथे जे आपण काही घेतलेलं आहे, ते फॅक्टर्स, लेव्हल आणि रिस्पॉन्स, हे त्याचं
आपण कसं डिफाईन करू शकतो? तर त्याची जी टर्म आहे, तर फॅक्टर मीन्स काय? तर फॅक्टर्स आर इनपुट टू द प्रोसेस. एखादा प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये जे काही इनपुट्स आहेत, दॅट इज कॉल्ड ॲज अ फॅक्टर. Factors can be classified as a controllable or a uncontrollable variable. In this case, the controllable factor are flour, egg, sugar and oven. इथे सगळे जे फॅक्टर होते आपण जे एक्झाम्पल बघितलं त्याच्यामध्ये हे सगळे कंट्रोलेबल फॅक्टर्स आहेत. त्यानंतर पोटेन्शियल फॅक्टर्स कॅन बी पोटेन्शियल फॅक्टर्स म्हणजे काय? तर पोटेन्शियल फॅक्टर कॅन बी कॅटेगराइज्ड इंटू द कॉज अँड इफेक्ट डायग्राम. जे पोटेन्शियल फॅक्टर आहे ते आपण कसं कॅटेगराइज करू शकतो? कॉज अँड इफेक्ट डायग्रामनी आपण ते क्लासिफाय करू शकतो. लेव्हल्स म्हणजे काय? तर लेव्हल रिप्रेझेंट द सेटिंग ऑफ ईच फॅक्टर. एखादं फॅक्टर जे आपण वरती बघितलेलं आहे त्या फॅक्टरची जे काही सेटिंग आहे तर त्यालाच आपण लेव्हल म्हणतो. For the example, oven temperature, setting, number of spoons of a sugar, number of a cups of a flour and number of eggs. This is the setting. Temperature आपण किती ठेवायचं आहे, त्यानंतर किती चमचे साखर घालायची आहे, किती कप आपण फ्लोर घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे किती अंडे घ्यायचे. तर हे लेवल आहे. 2 अंडे घ्या, 3 अंडे घ्या, 4 अंडे घ्या किंवा 4 चमचे साखर टाका, 5 चमचे साखर टाका. तर हे आपल्याला लेव्हल्स हे करायचंय, सेट करायचे. अँड द रिस्पॉन्स इज अ आउटपुट ऑफ द एक्सपेरिमेंट. In the case of cake baking, the taste, consistency, appearance of the cake are measurable outcome potentially influenced by these factors and their respective levels. म्हणजे ह्या फॅक्टर्स आणि त्याच्या लेवल्सवरती इन्फ्लुअन्स होणार आहे आणि त्यालाच आपण काय म्हणतो? रिस्पॉन्स. व्हाय डू एक्सपेरिमेंट्स? आपण एखादा एक्सपेरिमेंट का करायचा? तर एक्सपेरिमेंटचे इथे थोडंसं टाईप आपण बघून घेऊया. ऑब्झर्वेशनल स्टडी आणि एक्सपेरिमेंट ह्याच्यातला फरक आधी जाणून घेऊया. टेक वन एक्झाम्पल. Observational study shows positive association between ice cream sale and the level of violent crime. जर आपण आईस्क्रीमचा सेल असा डेटा घेतला आणि त्याचबरोबर लेवल्स ऑफ व्हायलेंट क्राईम ओके असं जर डेटा घेतला तर डेटा जो आहे तिथे पॉझिटिव्ह कोरिलेशन पॉझिटिव्ह असोसिएशन दाखवत आहे. ह्याचा अर्थ असा की when the increase of a sale of ice cream is increases, also the level of violent crime is also increases. So but according to data there is a positive association. आपण फक्त ह्या डेटावरून पॉझिटिव्ह असोसिएशन सांगतोय तर त्या स्टडीला आपण काय म्हणतो? ऑब्झर्वेशनल स्टडी. पण मला सांगा आईस्क्रीम सेल आणि लेवल ऑफ व्हायलेंट क्राईम ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह असोसिएशन कुठल्या बेसवरती आपण सांगतोय? तर व्हॉट डज इट मीन्स? ओके म्हणजे आईस्क्रीमचा सेल इन्क्रीज झाला तर नंबर ऑफ लेवल ऑफ व्हायलेंट क्राईम इट इज इन्क्रीजेस. हे काय आहे? तर इररिलेव्हंट आहे. ओके पण ह्या दोघांमध्ये पॉझिटिव्ह असोसिएशन का येतंय? नाव द अल्टरनेटिव्ह एक्सप्लेनेशन. अल्टरनेटिव्ह एक्सप्लेनेशन काय आहे? यू कॅन सी दिस पिक्चर. हॉट वेदर आणि आईस्क्रीम ह्याच्यामध्ये रिलेशन आहे. बरोबर? म्हणजे जर तुमचा जो वेदर क्लायमेट आहे ओके जर हॉट असेल तर ऑटोमॅटिकली सेल ऑफ आईस्क्रीम जे आहे ते इन्क्रीज होणार आहे. ओके म्हणजे जो रिलेशन आहे इन्क्रीजेस सेल ऑफ आईस्क्रीम इन्क्रीज होण्याचा इट इज डिपेंड ऑन द वेदर. ओके त्याचप्रमाणे जर हॉट वेदर असेल तर ऑटोमॅटिकली
त्याचा परिणाम हा व्हायलेंट क्राईम वरती पण होतो. म्हणजे जसं वेदर क्लायमेट जर हॉट होत असेल तर ऑटोमॅटिकली नंबर ऑफ व्हायलेंट क्राईम हे वाढत जातात. लोकांकडे कामं नसतात. बरोबर. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोक फ्री असतात किंवा लोक बाहेर फिरायला जातात. मग त्या सिच्युएशनमध्ये लोकांच्या घरी चोरी चकारी होण्याची जास्त शक्यता असते. म्हणजे लेव्हल ऑफ व्हायलेंट क्राईम इन्क्रीज होण्याची शक्यता असते. बरोबर. मग इथे जे आहे आपण असं म्हणू शकतो की आईस्क्रीम सेल ऑफ आईस्क्रीम हे इन्क्रीज का होत आहे? तर नंबर ऑफ व्हायलेंट क्राईम इन्क्रीज होतात आहे म्हणून नंबर ऑफ सेल ऑफ आईस्क्रीम इन्क्रीज होत आहे म्हणून लेवल ऑफ व्हायलेंट वाढत आहे असं नाही. हे जे दोन्ही व्हेरिएबल आहेत इट इज डिपेंड ऑन वेदर. हे एक्सप्लेनेशन झालं. आता आपण एखादा एक्सपेरिमेंट का करायचा? In an experiment, you can use the random assignment of a treatment to individual to avoid this type of observations. Okay. आपण एखादा ट्रीटमेंट का करायचा? तर आपण काय करू शकतो? तर रँडम असाइनमेंट ऑफ अ ट्रीटमेंट टू द इंडिव्हिज्युअल ह्या टाईपचे जे काही ऑब्झर्वेशनल अवॉइड करण्यासाठी आपण काय करू शकतो? रँडमायझेशन ही टेक्निक यूज करू शकतो. गोल्स ऑफ एक्सपेरिमेंटल डिझाईन. गोल्स ऑफ एक्सपेरिमेंटल डिझाईन. काय गोल्स आहेत एक्सपेरिमेंटल डिझाईनचे? तर फर्स्ट, अवॉइड एक्सपेरिमेंटल आर्टिफॅक्ट्स. The second, eliminate biasness. Use simultaneous control group. Then randomization. Also, the goal of experimental design is reduce the sampling error by using replication, balance and blocking. आता हा फार महत्वाचा भाग आहे. बऱ्याच वेळा आपण कंट्रोल ग्रुप एखाद्या डिझाइन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये कंट्रोल ग्रुपचा वापर करतो. अ कंट्रोल इज अ स्टँडर्ड बाय विच एक्सपेरिमेंटल ऑब्झर्वेशन आर इव्हॅल्युएटेड. A control group is a group of a subject left undertreated for the treatment of interest, but otherwise experiencing the same condition as the treated subject. In many clinical trials, one group of a patient will be given an experimental drug or treatment, while the control group is given either a standard treatment for the illness. आता ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल एक्झाम्पल वरून, जर आपण एखादं क्लिनिकल ट्रायलचं एक्सपेरिमेंट घेतलं तर त्याच्यामध्ये एक ग्रुप ऑफ पेशंट काय असतं की ज्याच्यामध्ये आपण त्याला काही स्पेसिफाईड ड्रग एक्सपेरिमेंटल ड्रग जे आहे ते त्यांना प्रोव्हाइड करतो. पण कंट्रोल ग्रुपमध्ये काय आहे, जे काही स्टँडर्ड ट्रीटमेंट आहेत त्या इलनेससाठी, ओके, त्या डिसीजसाठी, तर तो आपण यूज करतो. तर दॅट इज कॉल्ड ॲज अ कंट्रोल ग्रुप. आता जसं आपण सांगितलं की गोल ऑफ एक्सपेरिमेंटल ऑफ डिझाईनमध्ये रिड्युसिंग द सॅम्पलिंग एरर. इट इज वन गोल ऑफ द डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट. तर ते कोणत्या पद्धतीने करता येतं? तर पहिलं जे आहे रँडमायझेशन. वाय रँडमायझेशन? तर रँडमायझेशन का करायचं? तर टू अवॉइड द बायसनेस. रँडमनेस म्हणजे काय? ईच अँड एव्हरी युनिट हॅव्हिंग द इक्वल चान्स. आता इक्वल चान्स असेल तर ऑटोमॅटिकली जो तुमचा बायसनेस आहे तो काय होईल? कमी होईल. टू ensure that the statistical test will have valid level of significance. Randomization is the random assignment of a treatment to the units in an experimental study. रँडमायझेशन काय आहे की आपण जे काही ट्रीटमेंट आहे आपण ते एक्सपेरिमेंटल युनिटला आपण काय करणार आहे? रँडमली असाइन करणार आहे. रँडमायझेशन इज द assurance policy against the introducing bias into the study. स्टडी जे काही एक्सपेरिमेंटल स्टडी आहे त्याच्यामध्ये बायसनेसला रिड्यूस करण्यासाठी आपण काय करतो? रँडमायझेशन करतो. रँडमायझेशन, there are most useful methods. First, simple randomization, and the second is stratified randomization. Simple randomization
The random table, by using random table, we allocate the treatment to the experimental unit. आता इथे तुम्हाला डायग्राम मध्ये क्लिअर झालं असेल की तुमच्याकडे हे एक्सपेरिमेंटल युनिट्स आहेत. ओके. ओके. ग्रुप ए मध्ये तुम्ही कोणकोणते घेतले तर 1, 4, 5 आणि त्याचप्रमाणे 3, 2 आणि 6 असं तुम्ही काय केलेले आहेत ग्रुपिंग केलेले आहे. म्हणजे इथे आपण काय करणार आहे तर each and equal unit having the equal chance to be selected in the sample. ओके. तर ह्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता सिंपल रँडमायझेशन. पण इथे हे लक्षात घ्यायचं की सिंपल रँडमायझेशन आपण केव्हा करतो जेव्हा ग्रुप आपलं होमोजिनियस असेल. ओके. नाउ द स्ट्रॅटिफाईड रँडमायझेशन. स्ट्रॅटिफाईड रँडमायझेशन मध्ये काय आहे तर तुमचा जो ग्रुप आहे तो हेट्रोजिनियस असतो. ओके. आता हेट्रोजिनियस म्हणजे की आता मेल आणि फिमेल इथे आपण एक्झाम्पल घेऊया. तर मेल आणि फिमेल तर ऑटोमॅटिकली फर्स्ट क्लासिफाय into the two category. First female and the second one is मेल. आपण काय करणार आहे तर जे काही पर्सन्स आहेत त्यांना फिमेल कॅटेगरी आणि जे काही मेल आहेत त्यांना वेगळ्या कॅटेगरीमध्ये ठेवणार आणि त्यानंतर आपण काय करणार आहे ग्रुप ए मध्ये सिलेक्शन करणार आणि त्याचप्रमाणे ग्रुप बी मध्ये बाय युजिंग द सिंपल रँडमायझेशन टेक्निक आपण काय करणार आहे ग्रुपिंग करणार आहे. त्याच पद्धतीने मेल जे काही कॅन्डिडेट असतील मेल जे एक्सपेरिमेंटल युनिट्स असतील त्यांना आपण काय करणार आहे वेगवेगळ्या रँडम ग्रुपमध्ये रँडमाइज करणार. ओके. नाव रेप्लिकेशन. ओके. रेप्लिकेशन मीन्स रिपिटेशन. ओके. आता इथे रिपिटेशन हे जे डायग्राम दाखवलेलं आहे त्या डायग्राम मध्ये तुम्ही बघू शकता की पहिला जो एक्सपेरिमेंट आहे 2 लिझार्ड आहेत. ओके. 2 लिझार्ड आहेत ह्याचा अर्थ काय आहे तर इथे रेप्लिकेशन आहे का आपण ह्याला एक ट्रीटमेंट दिलं रेड जे लिझार्ड आहे त्याला एक ट्रीटमेंट दिलं आणि त्याचप्रमाणे ग्रीन जे आहे त्याला एक ट्रीटमेंट दिलं. ओके. पण आपण इथे त्या ट्रीटमेंटसाठी रेप्लिकेशन रिपिटेशन नाही घेतलं. त्याचप्रमाणे सेकंड जे इथे एक्सपेरिमेंटल युनिट्स किती आहेत तर 2 आहेत. सेकंड जे एक्सपेरिमेंट आहे 2 टँक घेतल्या. एका टँकमध्ये 4 लिझार्ड आहेत सेम टाईपच्या आणि त्याचप्रमाणे टँक 2 मध्ये लिझार्ड आहेत सेम टाईपच्या. ओके. आपण पूर्ण टँकला एक ट्रीटमेंट दिलं त्याचप्रमाणे त्याचा रिस्पॉन्स बघितला आणि टँक 2 ला आपण एखादं ट्रीटमेंट दिलं आणि त्याचा रिस्पॉन्स बघितला. पण इथे जो ट्रीटमेंट आहे आपण पूर्ण एका टँकसाठी देतोय बरोबर. तर दिस इज नॉट कॉल्ड ॲज अ रेप्लिकेशन. ह्याला आपण रेप्लिकेशन म्हणत नाही. ह्याला काय म्हणतो स्युडो रेप्लिकेशन. ओके. आणि जो तुमचा थर्ड एक्सपेरिमेंट आहे दॅट इज इथे टोटल 8 एक्सपेरिमेंटल युनिट आहे. प्रत्येकाचं सेपरेट टँक आहे आणि प्रत्येकाला आपण काय करतोय ट्रीटमेंट प्रोव्हाइड करतोय तर ऑटोमॅटिकली इट इज कॉल्ड ॲज अ रेप्लिकेशन. आता ह्याच्यामध्ये जो सेकंड नंबरचा एक्सपेरिमेंट होता जिथे आपण स्युडो रेप्लिकेशन यूज केलेला आहे तर तो बॅड का आहे वाय इज द स्युडो रेप्लिकेशन इज बॅड. फर्स्ट imagine that the something strange happened by the chance to tank 2 but not to tank 1. पहिली कंडिशन आपण इथे काय करतोय इमेजिन काय करतोय की सेकंड ह्याच्यामध्ये काही स्ट्रेंज घडलं पण टँक 1 मध्ये नाही. फॉर दी एक्झाम्पल आपण काय केलं लाईट बर्न केली. ओके. लाईट लावली कोणत्या टँक मध्ये टँक 2 मध्ये. ऑल 4 लिझार्ड इन अ टँक 2 वुड बी स्मॉलर. ओके. 2 लिझार्ड जे आहेत ते काय झालेले आहेत स्मॉलर झालेले आहेत.
You might then think that the difference was due to the treatment, but it is actually just the random chance. आता आपण हे सांगू शकत नाही की हे जे स्मॉलर लिझार्ड आहे, 4 पैकी जे स्मॉलर लिझार्ड आहे ते ड्यू टू ट्रीटमेंट झालेले आहेत का रँडम चान्सनी. म्हणून हे जे स्युडो रेप्लिकेशन आहे ते चुकीचं आहे. आता रेप्लिकेशन का करायचं? तर रेप्लिकेशन करण्याचा उद्देश काय आहे? तर स्टँडर्ड एरर ऑफ मीन it is equal to standard deviation divided the square root of n. आता जसं जसं लार्ज एन होईल त्याप्रमाणे तुमचा जो स्टँडर्ड एरर आहे तो काय होईल, कमी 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 होत जाणार आहे. सो म्हणून रॅप्लिकेशन जे आहे ते गुड आहे. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे एनची साईज म्हणजे सॅम्पल साईज जर तुम्ही वाढवत गेला तर स्मॉलर स्टँडर्ड एरर येईल आणि ते त्यामुळे रॅप्लिकेशन गुड आहे. नाव द थर्ड कंडिशन फॉर रिड्युसिंग द सॅम्पलिंग एरर that is balance. In a balanced experimental design all treatment have equal size. Okay, balanced म्हणजे आता इथे 3 सर्कल, थोडं डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. तर 3 सर्कल आहेत, त्यांचा कलर येलो आहे आणि त्याचप्रमाणे ग्रीन सर्कल आहे. तर याच्यामध्ये जे आपण ट्रीटमेंट अलोकेट केले आहे ते ऑल ट्रीटमेंट हॅव द सेम सॅम्पल साईज. आता हे जे येलो कलरचे आहेत त्यांना एक ट्रीटमेंट दिलं आणि त्याच नंतर ग्रीनचं एक ट्रीटमेंट दिलं. तर ते कंपॅरिझन जे आहे त्या एक्सपेरिमेंटल डिझाईनला आपण काय म्हणतो बॅलन्स एक्सपेरिमेंटल डिझाईन. पण इथे अनबॅलन्स डिझाईन म्हणजे काय, तर 2 एक्सपेरिमेंटल युनिटला आपण ट्रीटमेंट दिलेले आहेत, एक ट्रीटमेंट दिलेलं आहे आणि बाकीचे जे 6 आहेत तिथे आपण दुसरं ट्रीटमेंट दिलंय. म्हणजे इट इज कॉल्ड ॲज अनबॅलन्स. आणि बॅलन्स जर असेल तर ऑटोमॅटिकली तुमची जे सॅम्पलिंग एरर असते ते कमी होते. म्हणून बॅलन्सिंग, त्यानंतर रॅप्लिकेशन आणि रँडमायझेशन हे तिन्ही आपण काय करतो, सॅम्पलिंग एररला रिड्यूस करण्यासाठी यूज करतो एखाद्या एक्सपेरिमेंटल डिझाईनमध्ये. बॅलन्सनी अजून काय होतं, तर बॅलन्स नी तुमचा जो पॉवर आहे तो मॅक्झिमाइज होतो. ऑल्सो मेक टेस्ट मोर रोबस्ट टू अवॉइड द violating the assumptions. Okay, now the third one is blocking. Why we use blocking in the any experimental any experiment study? The blocking is a grouping of experimental unit that have the similar property. जेव्हा तुमचा जो ग्रुप जो फील्ड आहे तो हेट्रोजिनियस असेल तर त्या सिच्युएशन मध्ये आपण काय करतो, ब्लॉकिंगचा वापर करतो टू मेक अ होमोजिनियस ग्रुप. Within each group, treatment are randomly assigned to the experimental unit. आता होमोजिनियस असल्यामुळे आपण काय करतो, विदिन each group treatment are randomly assign करतो. Now related to design of experiment, here we discuss the case study, the effect of a soil and the fertilizer on the coriander seed. Okay, first we will discuss objective. What is the objective of this case study? The basic purpose of this project is to observe the effect of a soil type on the germination. आपण इथे काय बघणार आहे की जे सॉइलचा इफेक्ट आहे तो जर्मिनेशन वरती पडतो का. Also to observe the effect of a fertilizer on the growth of coriander plant. त्याचप्रमाणे सॉइल आणि फर्टिलायझर जो आहे त्याचा इफेक्ट कोरिएंडर प्लांट वरती पडतो का. अँड ऑन द क्वालिटी ऑफ अ कोरिएंडर सो दॅट द कोरिएंडर फार्मिंग शुड बी मोर बेनिफिशियल अँड प्रॉफिटेबल. आता हे केस स्टडी पुढे काय घेणार आहे, तर ऑटोमॅटिकली जर क्वालिटी बद्दल बोलत असो तर जे फार्मर आहे तर त्या फार्मिंगमध्ये, कोरिएंडर फार्मिंगमध्ये ह्या केस स्टडीचा कसं बेनिफिशियल आणि प्रॉफिट होऊ शकतो हे आपण डिस्कस करणार आहोत. What are the objective? The first objective for this case study is to study the effect of a soil, fertilizer on germination, growth and the yield of a coriander seed. आता इथे 3 रिस्पॉन्सेस घेतलेले आहेत, जर्मिनेशन, ग्रोथ अँड द यील्ड.
and the independent variable it is the soil and fertilizer. आता independent variable इथे जे आहेत ते factor type आहेत. ओके, to find out the effect of a soil and fertilizer on the quality of a coriander. ओके, आता आपण क्वालिटी रिलेटेड बघतोय सेकंड ऑब्जेक्टिव्ह. The third objective, which combination of a soil type and fertilizer give optimum germination, optimum height of a plant, optimal number of branches, optimal leaf area, also the optimal weight. हे सगळे आपण काय घेतलेले आहेत, ऑब्जेक्टिव्ह घेतलेले आहेत. नाव फॉर this experimental study, we use following methodology. In this experiment, we have used two factors. First, soil type, and the second, fertilizer, at the three different level of each. The level of a soil is black cotton soil, laterite soil, and the mixed soil. And the levels of a fertilizer is form, compost, vermicompost, and urea. Thus, in all there are 9 treatment. Hence, the design is used to 3 raised to 2 factorial. म्हणजे इथे आपण कोणती डिझाईन, आता आपण जसं बघितलंय की आता डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये वेगवेगळे डिझाईन्स असतात, त्याबद्दल मी इथे कमी बोललेले आहे. पण जे बेसिक कन्सेप्ट आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे जेव्हा तुम्ही फॅक्टर, ओके, आता इथे किती फॅक्टर्स घेतलेले आहेत, तर 2 फॅक्टर्स घेतलेले आहेत आणि लेवल किती आहेत, तर प्रत्येकाचे लेवल 3 आहेत, 3 लेवल आहेत. म्हणून इथे जे डिझाईन आपण यूज करणार आहोत ते 3 raised to 2 फॅक्टोरियल डिझाईन यूज करणार आहोत. अशा बरेचशाच डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट मध्ये यूज होतात. फॉर द एक्झाम्पल CRD, कम्प्लीट रँडमाइज डिझाईन, RBD, रँडमाइज ब्लॉक डिझाईन, त्यानंतर LSD, लॅटिन स्क्वेअर डिझाईन, BIBD, बॅलन्स इनकम्प्लीट ब्लॉक डिझाईन आणि फॅक्टोरियल डिझाईन आणि अजून बरेचसेच डिझाईन्स आहेत. तर अकॉर्डिंग टू एक्सपेरिमेंट वी यूज दॅट डिझाईन. ओके, आता इथे आता आपण जे एक्सपेरिमेंट घेतलेला आहे तो कशा रिलेटेड आहे, 3 raised to 2 फॅक्टोरियल डिझाईन. आता these 9 treatments with the 2 replication were given to the coriander seeds in 18 different trays. आता आपण काय केलेलं आहे, तर 9 ट्रीटमेंट आहेत. ओके, 9 ट्रीटमेंट विथ द 2 रेप्लिकेशन्स आपण इथे घेतलेलं आहे आणि ऑटोमॅटिकली 2 रेप्लिकेशन असल्यामुळे आपण इथे 18 डिफरंट ट्रेज घेतलेल्या होत्या. अलॉंग विथ दिस सेम वॉटर क्वांटिटी पर डे, environmental condition were given to them. Then effect in each tray were observed day by day and at the end of observation were recorded. The experiment was laid out 3 raised to 2 factorial design with 2 replication in 18 trays. Now sowing. The sowing was done in 18 tray by the 20 seeds per tray. म्हणजे जे 18 ट्रेज घेतलेले आहे प्रत्येकामध्ये 20 बी जे आहेत ते पेरलेले आहेत. द डिबलिंग वॉज डन इन अलाइनमेंट ऑफ 4 row of each 4 rows of 5 seeds each. म्हणजे एका ट्रे मध्ये आपण किती घेतलेले आहेत, 20 आणि 20 घेताना आपण 4 रांगा केलेल्या आहेत आणि 4ही रांगेमध्ये आपण 5 जे सीड्स आहेत ते सोन केलेले आहेत. ओके, द डिटेल ऑफ द ट्रीटमेंट आर गिवन इन द फॉलोइंग टेबल. आता हे जे ट्रीटमेंट कॉम्बिनेशन्स आहेत ते ट्रीटमेंट कॉम्बिनेशन्स आपण कसे घेतलेले आहेत इथे तुम्ही बघू शकता. 2.5 kg ब्लॅक कॉटन सॉइल, 100 ग्राम farm compost, 2.5 kg medium soil, 100 gram of farm compost आणि त्याचप्रमाणे 2.5 kg mix soil. म्हणजे इथे जे आपण सॉइलचे जे फॅक्टर्स पाडले होते, लेवल्स केले होते, ब्लॅक कॉटन सॉइल, मीडियम सॉइल आणि मिक्स सॉइल. ओके, त्याचप्रमाणे असे प्रत्येकाचे आपण इथे कॉम्बिनेशन घेतलेले आहेत आणि जो फर्टिलायझर आहे फॉर्म कंपोस्ट, त्यानंतर वर्मी कंपोस्ट आणि
युरिया कंपोस्ट. ओके, युरिया घेतलेला आहे, तर त्याचे लेवल कॉम्बिनेशन्स इथे दाखवलेले आहेत. नाव द रिप्रेझेंटेशन ऑफ अ डेटा कलेक्शन. आता लेवल्स कॉम्बिनेशन्स काय आहेत? 00, 10, 20, 01, 11, 21, 02, 12 and 22, and the number of seeds germinated, and the number of branches and average height, average weight, average leaf area. ओके, असं आपण इथे काय केलेलं आहे? कन्सिडर केलेलं आहे. दिस इज द फर्स्ट replication. And you can see the normal probability plot of the number of branches. You can see this graph. Okay, so this graph interpret that, or conclude by using this graph, we conclude that the number of branches are normally distributed. हा जो नॉर्मल प्रॉबेबिलिटी, का की काही अझम्पन्स असतात एखाद्या डिझाईनसाठी, ते डिझाईनसाठी अझम्पन्स आपल्याला व्हेरीफाय करावे लागतात, आणि व्हेरीफाय करण्यासाठी आपण इथे जे अझम्पशन आहे नॉर्मॅलिटी डिस्ट्रीब्युशनचा, की एखादं जे रिस्पॉन्स आहे तो कसा असला पाहिजे? नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड असला पाहिजे. म्हणून आपण इथे नंबर ऑफ ब्रांचेस जे आहेत ते नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहेत का नाही ते चेक करण्यासाठी हा प्लॉट काढलेला आहे. नाव द स्टॅटिस्टिकल डेटा अनालिसिस. स्टॅटिस्टिकल डेटा अनालिसिस मध्ये नंबर ऑफ ब्रांचेस आपण इथे अनालिसिस करतोय. येट्स टेबल आपण इथे काढलेला आहे. सो दिस इज Yates table. Okay, now this is Anova table. According to Anova table, you can see the F statistic and the results are okay. Accept, reject, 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 reject. Okay, AL represent the linear effect of a treatment A, quadratic effect of a treatment A, linear effect of a B, and quadratic effect of a B, and similarly linear effect of interaction effect AB and quadratic effect AB. Okay, and this is the error component. So according to this ANOVA table, we can say that the linear and quadratic effect of main factor, linear and quadratic effect of main factor and interactions are significant, except the linear effect of a first factor. का की इथे एल एक्सेप्ट झालेला आहे, बाकी रिजेक्ट झालेले आहेत. रिजेक्ट असलं म्हणजे काय? तर देअर इज अ सिग्निफिकन्स. ओके, अँड द मिक्स सॉइल टाइप and form compose gives maximum response, means maximum number of branches. इथे आपण काय दिलेलं आहे? तर जो मिक्स सॉइल आहे आणि त्याचबरोबर फॉर्म कंपोस्ट, हे काय देतं आपल्याला? मॅक्झिमम रिस्पॉन्स, मीन्स मॅक्झिमम नंबर ऑफ ब्रांचेस प्रोव्हाइड करतात. तर इथे आपण फक्त एकच रिस्पॉन्स व्हेरिएबलला घेऊन हे स्टडी केलेलं आहे, दॅट इज द नंबर ऑफ ब्रांचेस. असं तुम्ही प्रत्येक जे काही रिस्पॉन्स आहे त्या रिस्पॉन्सेसचं स्टडी करू शकता. अँड द फायनल कन्क्लुजन according to this case study is the combination of a mixed soil type and the farm compost give the maximum number of germination. The same combination mixed soil and the farm compost give the maximum height and the weight of the plant. Similarly, the maximum number of branches are observed under the combination mixed soil type and farm compost. Also, the leaf area is larger when the seeds are sown in the mixed soil along with the farm compost. In general, the mixed soil type and the farm compost combination give the maximum yield. Okay, this is all related to the design of experiment. So, thank you.